अयोध्येत राम मंदिर उभारण्यासाठी मागील कित्येक वर्षांपासून विहिपकडून लढा आणि आंदोलन उभारलं गेलं आहे. अजूनही राम मंदिराची निर्मिती झालेली नाही. आता आम्ही काय जागतिक संघटनेकडे राम मंदिराच्या निर्मितीची मागणी करायची का, असा खोचक प्रश्न विश्व हिंदू परिषदेने उपस्थित केला आहे. विश्व हिंदू परिषदेचे क्षेत्रीय मंत्री शंकर गायकर यांनी पुण्यात झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये भाजपावर निशाणा साधलाय. हिंदूंना राम मंदिरासाठी वायदा नको, कायदा हवा, असंही त्यांनी म्हटलं आहे. न्यायालयाच्या आदेशानुसार वादग्रस्त जागेचे उत्खनन करण्यात आले आणि त्यामध्ये मंदिराचे अवशेष सापडले आहेत. त्यामुळे अखेर न्यायालयाने हे मान्य केले आहे की त्या जागी मंदिर होते आणि हीच प्रभू रामचंद्रांची जन्मभूमी आहे. तर ऑक्टोबर 2018 मध्ये या प्रकरणाचा अंतिम निर्णय देण्याची शक्यता असताना पुन्हा पुढची तारीख देण्यात आली आहे. येथे पुण्यामध्ये उपस्थित राहणार आहे अतुल शास्त्री भगरे गुरुजी राहणार आहे आणि केंद्राचे आंतरराष्ट्रीय उपाध्यक्ष हुकुमचंदजी सावला त्या सभेला सगळ्यांना संबोधन करणार आहे. तर या सभेच्या मागचा जो उद्देश आहे की संपूर्ण देशभर आज जवळजवळ 600 आसपास सभा ह्या 20 तारखेपर्यंत चालणार आहेत, ज्या राम जन्मभूमीच्या संदर्भामध्ये न्यायालयाने मागच्या 29 तारखेला हिंदू समाजाबद्दल जी काही नाराजी व्यक्त केली, इतक्या सगळ्या विषयाकरता न्यायालयाला, सर्वोच्च न्यायालयाला वेळ आहे. इतके सगळे निर्णय, म्हणजे दह्यांडी किती उंचाची असावी, होळी खेळावी की न खेळावी, आतंकवादासाठीसुद्धा जे सर्वोच्च न्यायालय रात्री 12 वाजता आपले दरवाजे उघडत ठेवतं, या देशातल्या भूमिपुत्राकरता, या देशातला जो श्वास आहे, या देशातला जो काही एक विश्वास आहे, तो प्रभू श्री रामचंद्रांच्या जन्मभूमीकरता सर्वोच्च न्यायालयाला वेळ नाही. आज जवळजवळ 490 वर्षे झाली, त्या 490 वर्षाच्या याच्यामध्ये सरकारने, सर्वोच्च न्यायालयाने 2 मिनिटांमध्ये तो निर्णय बाजूला केला. आणि ज्या पद्धतीने हा संपूर्ण विश्व हिंदू परिषदेलाच नव्हे तर संपूर्ण देशाला हा सगळ्यात मोठा अपमान आज आम्हाला वाटतो. आणि म्हणून आम्ही या संदर्भामध्ये सरकारला, केंद्र सरकारला आव्हान केलं की सोमनाथाचं मंदिर ज्या धर्तीवरती उभं राहिलं, सरदार पटेलांनी समुद्रामध्ये उभं राहून जो संकल्प केला, आणि संकल्पाला विकल्प नसतो, अशाच प्रकारचा संकल्प या देशातल्या केंद्र सरकारने करावा, ज्याच्या